नमस्कार. आज आम्ही आलेलो आहे निमसोड येथे. जसं की तुम्ही पाहू शकता, गोदरेज कंपनी टॉप लोड वॉशिंग मशीनच्या पी सी बीच्या रिप्लेसमेंटच्या कामासाठी. तर जुना पी सी बी यांचा डेट झाला आहे, खराब झाले आहे. त्या ठिकाणी आम्ही हा कोणता एडियन कंपनी जापनीज टेक्नॉलॉजीचा हा जो पी सी बी, जसं की 4 बटनाचा पी सी बी असतो आहे, आम्ही या ठिकाणी बसवलेला आहे. पाहू शकता. जसं की गॅरंटी वॉरंटी हा विषय नाही आहे. पण सांगायचा आमचा मुद्दा आता काय आहे की पी सी बी प्रॉब्लेम हा जसं व्होल्टेजमुळे नाही आहे. तर पाहू शकता या ठिकाणी हा यांचा पूर्ण ओपन स्पेस आहे. ओपन स्पेसमध्ये ही मशीन त्यांनी ठेवलेली आहे आणि जवळपास आता बहुतेक 6-7 वर्ष जुनं मशीन आहे. ॲक्च्युली पी सी बी बघितला मी तर तो ऑटो डॅमेज आहे, पाण्यामुळे खराब झालेला आहे. त्यामुळे पी सी बी फॉल्टी आहे. आणि आपणही अशाप्रमाणे जर ओपन स्पेसमध्ये जर मशीन ठेवून वापरत असाल तर वॉटर डॅमेज होण्याचं चान्सेस जास्त असतं. त्यामुळं शक्यतो जसं की बाथरूममध्ये म्हणा किंवा ज्या ठिकाणी पावसाचं पाणी वगैरे येणार नाही आहे, अशा ठिकाणी मशीन ठेवून वापरण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.